चला चला लवकर चला, खंय चल्लो तर आता सांगतो आम्ही तुमका. चला लवकर चला. चला हां. आमचे परिवार होते ना, परिवार सगळे विचारत होते सरोज खंय गेला, खराब झाला, असा काय दिसता, आणखीन काय प्रेग्नेंट असा काय, ह्या सगळा विचारत होते आमच्या परिवारातले सदस्य. आणि मग आता तो क्षण येलो सांगाचो की बाबा खराब का झाला, खराब कित्या झाला. आणि मेन म्हणजे तुमचं महत्त्वाचा प्रश्न, सरोज प्रेग्नेंट आहे का. तर होय, सरोज प्रेग्नेंट होता. आणि त्या सरप्राईज म्हणजे माझा एक पद वाढला, म्हणजे मी मोठी काकी झाले, मोठी आहे. मी 2 नंबर काकी झालंय. आणि ते आजी, मागे काका, हे मामी आजी आणि हे काका. आम्ही आता इलव काय माहिती आहे, पद घेतलं ना, आता पदाचा फळ नको आमका बघू. तर फळ तुमका दाखवतलं ना. आणि तुमका प्रश्न पडलो असतात काय झाला सरोजाक, त्याचं कमेंटमध्ये तुम्ही विचारा, मग आम्ही दुसऱ्या व्हिडिओत उत्तर देतो सरोजाक काय झालं. आता सरोजला हाय करू सांगतो. तसा नॉर्मल डिलिव्हरी नाही झाली असा, पण त्याच्या तब्येतीनुसार झाला. बघा आता सरोज बघा आता असताना त्याच्यासाठी सरोज आमचा खराब झालेला. आणि आता बाबूक दाखवतलं तुमका बाळाक, पण काय तर आम्ही तुमका सांगूच नाही. तर आता बघा तुम्ही, हां बाळाक दाखवतो, पण काय तर आम्ही सांगूच नाही. सस्पेन्स. तुम्ही कमेंटमध्ये सांगा, अंदाज तुमचं पण कळू ना, तुम्ही पण परिवारातले असाच ना आमच्या. काय मामी कसा वाटला. अरे एकदम सरप्राईज झालो आम्ही. पण खूप आनंद झाला, खूप आनंद झाला, बरं वाटलं ऐकून. छान. बघा आजीक बरा वाटला. आता मामी आजी आई या आजी को एवढा बरा वाटला. आणखी सरप्राईज आमकाच नाही आणि मामीकच नाही, तुमका पण सरप्राईज होताच, पण स्वतः आवशिकच सरप्राईज होता की असा झाला. कधी डोळ्याने कधी झालंय त्या बघा, ऐका आता. माझे पूर्ण 9 महिने 9 दिवस झाले. बापरे, कधी होता करत करत नाही 9 महिने गेले तर त्याका कळला नाही कधी गेले ते, पण नंतरचे दिवस ना त्याका म्हणता 9 दिवस 9 महिने बरोबर गेले, पण 9 दिवस वैरी एक दिवस वर्षासारखं वाटतं. कधी जातले कधी होतलंय. काय सगळे सण हे होते, गणपती, नवरात्री, दसरा गेला, तरी काय पत्तो नाही. हा, पण आमचं बाळ आमचा कशाक आड इला नाही. कशाक म्हणजे नाही, कोणाक पण नाही. सगळ्यांका दसरो साजरो करूक दिल्यान, गणपती सोडूक दिल्यान, वौसूक दिल्यान, सगळं करूक दिल्यान. आणि एक प्रश्नाचं उत्तर देते, माझा सिझर झालाय बाबा. नॉर्मल डिलिव्हरी नाही, नॉर्मल नाही, केलेला प्रयत्न पण ठीक आहे. आणि तुमका रेसिपी होय काय बाळणपणींचे काय काय काम दिलं. 4 जणांनी पेज दिली हालिमची. हा, त्याच्यानंतर मेथीचे लाडू स्पेशली बाळांसाठी पेज सगळ्या एकदम येतात. आमचे नातेवाईक पण खूप आहेत ना, त्यामुळे सगळ्यांनी एकाने एक डबो, एकाने दुसरो, असे 4 डबे एकदम इले. एक स्पेशली मेथीचे लाडू पण आले तांदळाचे, गावाकडे बनवतात. तुमका होई कुठली रेसिपी का नक्की सांगा खाली. आवाज थोडा लो आहे कारण दुसराच दिवस आहे. जास्त बोलायचं नाही म्हणून सांगा. हा, जास्त बोलायचं नाही. तुम्ही पण बोलू नका. तुम्ही बोला, डिलिव्हरी तुमची. तुम्ही जास्त बोलायला लावू नका. नाही, कुठल्या ताईंचे अगदी सीझर वगैरे झाला असेल तर डॉक्टर आधीच सांगतात जास्त बोलायचं नाही, ताण पडतात, दात सैल होतं. तसा त्या सांगतात, त्याचा आता अनुभव सध्याचा हा ना, म्हणून त्या बोलतात तुम्ही बोलू नका, म्हणजे तुम्ही बोला आमच्या बरोबर कमेंट मध्ये. सविस्तर व्हिडिओ करतो, अनुभव शेअर करू. पण खूप आनंद झाला. मी तर म्हणाले सगळ्यांका जसं प्रश्न होतो ना तसं माका पण होतो की बाबा कधी होताला या, कधी होता, तर आपला रोज फोन कर या इकडे गेला तेव्हा, वहिनी आता तर 1 दिवस गेला, असं होतंय, तसं होतंय. म्हणजे तू धीर घे, तू फेरे मार, डॉक्टरने फेरे मारून सांगितले, तू आपले फेरे मार. पण खूप आनंद झाला. आमच्या घरात आम्ही वाट बघत होतो आतुरतेने, तो इलो चुपो रिस्तम इलो असा झाला. म्हणजे बाळ आमचा एकदम चुपा रुस्तम. सगळ्यांका कळा सरोज प्रेग्नेंट आहे, सरोज प्रेग्नेंट आहे. तुमच्यासारखेच प्रश्न बाकीच्यांका शेजार पाजाऱ्यांका पण होते. नातलगांना पण होते. नातलग शेजारी पाजारी सगळ्यांका प्रश्नच होते. त्याचं उत्तर आज दिला. होती मी प्रेग्नेंट होती, कारण आता डिलिव्हरी झाली ना, त्याच्यामुळे होती. तुमचा अंदाज बरोबर होतो. हा, चला
बाळ पण आमचं आता झोपलंय, हा. रडतंय मध्ये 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 झोपतंय. हो त्याचा दुसरोच दिवस आहे ना दुसरा आज. दिवस आहे. मग त्याका जरा ह्या दोन्हीत जरा मिसळूक जरा वेळ लागतलो. adjust. माझा आवाज ओळखता कारण पोटात असे आहे का ना बाजू. परब किचन लाईक शेअर सबस्क्राईब तर आता लगेच बघतलो मान वळवून. आता दुसऱ्या हो, व्हिडिओची बरोबर प्रतीक्षा तुझा करा. आवाज उठलो ग. तो बघा उठता. माझा आवाज ऐकला की बाळ लगेच उठता. आता दुसऱ्या व्हिडिओ पर्यंत प्रतीक्षा करा. व्हिडिओ आवडला असत आमचा व्हिडिओ जर आवडला असेल तर आमचा परब किचन लाईक करा, शेअर करा आणि बारशाक आमंत्रण देतलो जरूर यावा. हा होय होय. कमेंट्स बर्फी की पेडो खाऊता कमेंट मध्ये सांगा आणि जरूर बारशाक यावा. अहेर नाही आणलास तरी चालेल, आमच्या बाळाक भरपूर आशीर्वाद द्यावा. हा चला मग भेटूया पुढच्या व्हिडिओ. चला पुढच्या व्हिडिओ भेटूया. तोपर्यंत परब किचन आमचा लाईक शेअर सबस्क्राईब. धन्यवाद.